मुळात मला आहे ना, मला आठवतंय राऊत सरांनी म्हटलेलं टॅटू करणार आहे तो म्हणजे काय करणार आहे. मी म्हटलं सर त्याच्यात त्याला करिअर करा. ह्याच्यात कोण करिअर करतं का, हे इथून आमचं कॉन्व्हर्सेशनला सुरुवात झालेली. हां, म्हणजे ते काय तो टाइमपास करतोय असं होतं आणि तू त्याला सिरियस काय म्हणते. म्हटलं सर ह्याच्यात त्याला करायचंय करिअर पुढे, म्हणजे तो काय करणार, इथून सुरुवात झालेली कॉन्व्हर्सेशन ते. बट असे काही स्टुडंट्स असतात ना जे कुठेही असले ना वर्गामध्ये तरी दे स्टँड आउट फॉर देअर क्वालिटीज. ही इज वन ऑफ दोज. म्हणजे तो फ्रंट बेंचला जरी बसला असता तरी प्रॉबेबली ही वूड हॅव स्टूड आउट, बट बॅकबेंचर असल्यामुळे जास्ती स्ट्रॉंगली स्टूड आउट झाला. आणि माझं असं स्ट्रॉंग बिलीफ आहे की युजली बॅकबेंचर्सच असतात ना ते जास्ती लाईफमध्ये छान सक्सेसफुल होतात, इवन ॲज ह्युमन बिईंग्स अँड इन देअर करिअर्स ऑल्सो. मला प्रिन्सिपल ते राऊत सर ज्यांच्याबरोबर मी भांडलेली ना, त्याला लेट याची परमिशन का देत नाहीत म्हणून, आणि मी रिबेल केलेलं की तुम्ही काय पण करा, तो लेट आला तरी चालेल, त्यांनी स्केचिंग केलं नाही तरी चालेल. तेच ते राऊत सर त्यांनी मला फोन करून सांगितलं की तू त्यावेळेस बरोबर बोलायचीस, त्याच समीरला मी चीफ गेस्ट म्हणून आज कॉलेजमध्ये ह्या वर्षीच्या एक्झिबिशनला बोलवलं आहे म्हणून. सो त्यांनीच मला सांगितलेलं आणि इट वॉज अ व्हेरी प्राऊड मोमेंट फॉर मी ऑल्सो. So Raut sir was not very happy about me coming to college. No, in fact, he was absolutely not happy about you coming to college late. Exempting me from coming late. कारण ते माझ्याशी हुज्जत तीच घालायची की तू पार्शालिटी करते, तू लाडका स्टुडंट म्हणून तू त्याला लेट यायला अलाव करते. सो ही यूज टू पुट एन ॲलिगेशन ऑन मी की यू आर बिंग बायस टुवर्ड्स अ पर्टिक्युलर स्टुडंट आणि यू आर सेटिंग अ रॉंग एक्झाम्पल टू द क्लास की तुझे फेवरेट्स आहेत. अँड आणि मी त्यांच्याशी त्याच्यावरनं हुज्जत घालायची की तो माझा फेवरेट नाही आहे, पण त्याला माहिती आहे त्याला काय करायचं आहे, त्याच्यासाठी जर का तो सिन्सिअरली काहीतरी करतोय तर आय विल गो आउट ऑफ द वे टू हेल्प हिम आउट इन दॅट. हे काय अशी ट्रेंड सेटर पोरं होती. ह्याच्या बॅचच्या वेळेस हाच पहिला होता जो असा ट्रेंड सेट करणारा होता. कारण त्यावेळेस म्हणजे कसं अप्लाइड आर्ट केलं म्हणजे ॲडव्हर्टायझिंग एजन्सी, त्याच्या पलीकडे विश्व नव्हतं. आणि हा एकटाच त्याच्या वर्गातनं असा होता की त्यांनी सांगितलं की ॲडव्हर्टायझिंगचा काही संबंध नाही, मला टॅटूमध्ये करायचं आणि मी त्याच्यात काहीतरी बघणार. सो ही वॉज अ ट्रेंड सेटर. ॲज अन इन्फ्लुएन्सर ना, बिकॉज ही यूज टू बी वन, ही अजूनही आहे तो ऑफकोर्स. आता तर त्यांनी त्याचं एक नाव केलंच आहे. म्हणजे फॉर मी आय फील व्हेरी प्राऊड की अरे हा कितीतरी वर्षांपूर्वीपासून मी ह्याला ओळखते अँड आय हॅव सीन हिम लिटरली ग्रो फ्रॉम अ स्टुडंट टू वॉट एव्हर ही इज टुडे. आणि असं कुठल्याही टीचरला ॲक्च्युली असं वाटतं माहिती आहे की आपली स्टुडंट्स जेव्हा सुपरसीड करतात ना तेव्हा कुठेतरी छोटासा खारीचा वाटा आपला असतो. असं ते कुठेतरी एक असं एक छान प्राऊड फिलिंग असते की माझा स्टुडंट आहे.